घरच्या घरी तव्यावर बनवलेला पनीर टिक्का तयार आहे। वाटतोय ना एकदम रेस्टॉरंट स्टाईल। चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। 2 शिमला मिरची कट करून घेतलेत, कांद्याचे काही स्लाइसेस आणि 400 ग्राम पनीर। मी पनीरचे असे छोटे पीसेस प्रिफर करते, तुम्हाला हवं तर तुम्ही मोठे पीसही ठेवू शकता, पण मला हे असे छोटे पीसेस आवडतात म्हणून मी त्याप्रमाणे हे छोटे पीस घेतले आहेत। आपल्याला लागेल चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरे पूड, पाव चमचा ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळी मिरची पूड, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 3 चमचे ड्राय रोस्ट केलेलं बेसन। ड्राय रोस्ट म्हणजेच आपण नॉर्मल आपल्या जे घरी बेसन असतं ते सुकच भाजून घ्यायचं आहे साधारण 5 मिनिटं। 5 चमचे दही, घट्टसर दही घ्यायचे ज्यात पाण्याचा अंश कमी असेल। 2.5 चमचे आपल्याला लाल मिरची पावडर घ्यायची आहे, मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे। अर्ध लिंबू, 2 चमचे मस्टर्ड ऑइल। मस्टर्ड ऑइल नसेल तर तुम्ही आपल्या घरी जे नॉर्मल ऑइल असतं तेही घेऊ शकता, पण मस्टर्ड ऑइल मुळे पनीर टिक्काची टेस्ट खूपच छान येते। आता ह्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सचा आपल्याला एक बॅटर करायचं आहे आणि त्याच्यासाठी मी एक बाउल घेत आहे। हे आपण आधी घेतोय दही, ड्राय रोस्ट केलेलं बेसन, लाल मिरची पावडर, काळी मिरची पूड, जिरे पूड, गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, आलं लसणाची पेस्ट, मस्टर्ड ऑइल आणि आता हे छान असं आपल्याला एकजीव करायचं आहे। आपलं बॅटर रेडी आहे, पण ते मला थोडं घट्ट वाटतंय, त्यात साधारण 1 ते 2 टीस्पून इतकं आपल्याला पाणी रिक्वायर्ड आहे, तर आपण ते ऍड करूया। मी ह्यामध्ये आता 1 टीस्पून पाणी ऍड करते आणि पुन्हा एकदा छान असं ते मिक्स करून घेते। आपला पनीर टिक्का बनवण्यासाठी आपला मसाला रेडी आहे आणि आपण आता घेऊया त्यामध्ये कांदा, शिमला मिरची आणि पनीर। आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे। मी ते हातानेच मिक्स करते, चमच्याने मिक्स केलं तर पनीरचे पीसेस तुटण्याची शक्यता आहे, म्हणून मी ते छान असं हातानेच मिक्स करते जेणेकरून मसाला सगळ्याला छान असा कोट होईल। आपला मसाला छान असा कोट करून झालेला आहे आणि आता साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी आपण हे मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देऊया। साधारण 20 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण घेऊया पनीर टिक्का करायला। ग्रिल स्टिक नसताना आपण हे ग्रिल करणार आहोत तव्यावरती आणि ते सुद्धा टूथपिकचा वापर करून। त्यासाठी मी इथे एक टूथपिक घेतली आणि आता आपण ह्या टूथपिकच्या सहाय्याने हे तव्यावरती ग्रिल करूया। आपण सगळ्यात आधी घेऊया शिमला मिरची आणि तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने आपण शिमला मिरची टूथपिक मध्ये अरेंज करणार आहोत। त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे पनीरचा एक पीस, त्यानंतर आपण घेणार आहोत कांद्याचा पीस, त्यानंतर पुन्हा आपण घ्यायचे पनीर आणि मग त्यानंतर आपण पुन्हा घ्यायचं आहे शिमला मिरची। आता शिमला मिरची आपण फर्स्ट ही घेतली आणि लास्ट ही घेतोय आणि ह्याचं कारण असं की पनीरचे पीस स्टेबल राहिले पाहिजे। आता ही आपली टूथपिक अरेंज झाली आहे, ही आपण साईडला ठेवूया आणि आपण आता दुसरी टूथपिक अरेंज करतोय। पहिली टूथपिक जी अरेंज केली त्याच पद्धतीने शिमला मिरचीचा पीस, त्यानंतर पनीरचा पीस, मध्ये एक कांद्याचा पीस आणि पुन्हा पनीरचा पीस आणि मग त्यानंतर आपण पुन्हा घ्यायचं आहे शिमला मिरची। आता ह्याच पद्धतीने आपण बाकी टूथपिके अरेंज करणार आहोत ग्रिल करण्यासाठी। पनीर टिक्का करण्यासाठी आपण ह्या सगळ्या टूथपिक्स अरेंज केल्या आहेत आणि आपण त्या आता ग्रिल करण्यासाठी तवा गरम करत ठेवला आहे। आपला तवा गरम झाला आहे आणि तव्यामध्ये साधारण अर्धा चमचे इतका आपण बटर घेतला आहे। बटरच्या ऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता, पण बटरने एक खूप छान टेस्ट येते म्हणून बटर घेतलं तर जास्त बेटर आहे। बटर छान मेल्ट झालंय आणि आता आपण आपलं पनीर टिक्का ग्रिल करण्यासाठी ठेवूया। हे पनीर टिक्का आपल्याला चारी बाजूने छान असं रोस्ट करून घ्यायचं आहे। त्यासाठी 2 ते 3 मिनिटांनंतर आपण हे सारखं सारखं पलटत राहूया। ह्याला चारही बाजूने छान असं रोस्ट करूया अशा पद्धतीने। आपले पनीर टिक्का छान असे रोस्ट होत आहे। तोपर्यंत तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मिनर्स कुकिंग किचनला नक्की सबस्क्राइब करा आणि त्याचप्रमाणे बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा। चारही बाजूने आपले पनीर टिक्का छान असे रोस्ट करून तयार आहेत। आपण ते सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया। जर तुमच्याकडे टूथपिक ही नसेल तर तुम्ही हे पनीर टिक्काचे पीसेस डायरेक्ट तव्यावरती रोस्ट करू शकता। अशा पद्धतीने तुम्ही डायरेक्ट रोस्ट करा पनीरचे पीसेस,
कांद्याचे पीसेस, शिमला मिरचीचे पीसेस तुम्ही डायरेक्ट रोस्ट करा। तुम्ही बघू शकता आपले हे पनीरचे पीसेस छान असे चारी बाजूने रोस्ट झालेत, ते खाण्यासाठी एकदम तयार आहेत। आपला पनीर टिक्का खाण्यासाठी तयार आहे। आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे ब्लेस्ड। तसंच ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या रेसिपीला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका।